नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। सर्वप्रथम गोकुळाष्टमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा। आज आपल्या मालवणात घरोघरी केली जाणारी आणि नैवेद्यासाठी लागणारी भाजी म्हणजे शेवगाच्या पानाची भाजी। ही बघा याप्रमाणे असते। या पाण्याचे आयुर्वेदिक महत्त्व तसे भरपूर आहे। ज्यांना वाताचा त्रास, डोकेदुखी, हिमोग्लोबिन, डायबिटीज, त्वचारोग तसेच या पानात अतिशय पौष्टिकता आहे। विटामिन ए, विटामिन बी आणि विटामिन सी हे सर्व मुबलक प्रमाणात आहे। या प्रकारे अनेक फायदे या पानात आहे, तर तुम्हीही भाजी नक्की बनवा। चला तर मग सुरुवात करूया। आपण शेवगाची पानं घेतलेली आहे। ह्याला आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया। त्याचप्रमाणे इथे बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, 2-3 हिरव्या मिरचीचे तुकडे, चवीनुसार मीठ, खवलेलं ओलं खोबरं। या प्रकारे आपण शेवगाच्या पानांना स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे। कढई घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेऊया। तेल गरम झालं की आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया, परतवून घेऊया। कांदा आपण थोडासा मऊ करून घेऊया। आपला थोडासा मऊ झालेला आहे। आपण ह्याच्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकूया, परतवूया। ही भाजी करण्यासाठी अतिशय सोपी आहे। कांदा आणि मिरची आपली परतवून झालेली आहे। आपण चिरलेली भाजी टाकूया, मिक्स करूया। गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे। चवीनुसार मीठ टाकूया, परतवून घेऊया। चवीला अतिशय सुंदर लागते भाजी, तुम्ही करा। दोन मिनिटांसाठी आपण मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण गॅस स्लो करूया आणि परतवून घेऊया। आपण खवलेलं ओलं खोबरं टाकूया, मिक्स करूया। आपली शेवगाच्या पानांची भाजी झालेली आहे। आपण आता गॅस बंद करूया। आपली नैवेद्यासाठी लागणारी शेवगाची भाजी झालेली आहे। ही रेसिपी घरी तुम्ही नक्की बनवा आणि जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।